श्री गणेशाय नमः. जय जय शिव मंगलधामा. निज जन हृदय आरामा. चराचर फलांकित द्रुमा. नामा नामातीत तू. इंदिरावर भगिनी मनरंजना. षडाक्ष जनका शबरी ध्वजदहना. ब्रह्मानंदा भाललोचना. भवभंजना त्रिपुरांतका. हे शिव सद्योजात वामघोरा. तत्पुरुषा ईशाना ईश्वरा. अर्धनारी नटेश्वरा. गिरिजारंगा गिरीशा. गंगाधरा भोगीभूषणा. सर्वव्यापका अंधकमर्दना. परमातीता निरंजना. गुणत्रय विरहित तू. हे पय फेन धवल जगज्जीवन. द्वितीयाध्यायी कृपा करुण. अगाध सुर साख्यान. शिवरात्री महिमा वर्णविला. यावरी कैसी कथेची रचना. वदवी पंचमुकुट पंचानना. शौनकादिकान मुनींजना. सूत सांगे नैमिषारण्यी. इक्ष्वाकुवंशी महाराज. मित्र सहनामे भुभुज. वेदशास्त्र संपन्न सतेज. दुसरा बिडोजा पृथ्वीवरी. पृतनावसने करून. घातले उर्वीस पालान. प्रताप सूर्य उगवला पूर्ण. शत्रुभग्ने मावळली. तो एकदा मृग या व्याजे करून. निघाला धुरंधर चमू घेऊन. घोरांधर प्रवेशला विपिन. तो सावजे चहूकडून उठली. व्याघ्र वक्र रीस वनकेसरी. मृग मृगी वनगो वानर वानरी. शशक जंबुकांच्या हारी. संहारित नृपवर. चातक मयूर बदक. कस्तुरी कुरंग जवादी बिडालक. नकुल राजहंस चक्रवाक. पक्षी श्वापदे धावती. नृपे मारिले जीव बहुवस. त्यात एक मारिला राक्षस. महाभयानक तामस. गत प्राण होऊनी पडियेला. त्याचा बंधू परमदारुण. तो लक्षिता झाला दुरोण. मनी कापट्य कल्पून. म्हणे सूड घेईन बंधूचा. मित्र सहपातला सोनग्रास. असुरे धरिला मानव वेश. कृष्णवसन वेष्टीत विशेष. दर्विस्कंदी घेऊन या. नृपासी भेटला येऊन. म्हणे मी सूपशास्त्री परम निपुण. अन्न शाखा सुवास करीन. देखोन सूर नर भुलती. राय ठेविला पाकसदनी. त्यावरी पितृतिथी लक्षुनी. गुरु वसिष्ठ घरा लागुनी. नृपश्रेष्ठे आणिला. भोजनाला अब्जनंदन. तो राक्षसे कापट्य स्मरून. शाकांत नरमांस शिजवून. ऋषी सांनून वाढविले. त्रिकालज्ञानी वसिष्ठ मुनी. सकळ ऋषी माझी शिरोमणी. कापट्य सकळ जाणुनी. मित्रसह शापिला. म्हणे तू वनी होई राक्षस. जेथे आहार न मिळे निशेष. मी ब्राह्मण मज नर मांस. वाढिले कैसे पापिया. राव म्हणे मी नेणे सर्वथा. बोलावा सूपशास्त्री जाणता. तो पळाला क्षण न लागता. गुप्त रूपे वना आपुल्या. राव कोपला दारुण. मज शापिले काय कारण. मीही तुझ शापीन म्हणून. उदक करी घेतले. तवरायाची पट्टराणी. मदयंती नामे पुण्यखानी. रूपे केवळ लावण्य हरिणी. चातुर्य उपमे जैवी शारदा. मदयंती म्हणे राया. दूरदृष्टी पाहे विचारून या. शिष्य गुरुसी शापावया. अधिकार नाही सर्वथा. गुरुसी शाप देता निर्धारी. आपण नरक भोगावे कल्पवरी. राव म्हणे चतुर सुंदरी. बोललीस साच ते. म्हणे हे उदक खाली टाकू जरी. तरी पीक न पिके दग्ध होय धरित्री. मग आपुल्या प्रपंदावरी. जल टाकी मित्रसह. तो जानूपर्यंत चरण. दग्ध झाले कृष्णवर्ण. कुष्ठ भरला मग तेथून. कल्माशपाद नाम त्याचे. वशिष्ठे जाणूनी वृत्तांत. रायासी उशाप देत. म्हणे 12 वर्षी होशील मुक्त. येसी स्वस्थाना आपुल्या. गुरु पावला अंतर्धान. मग कल्माशपाद राक्षस होऊन. क्षुधाक्रांत निशिदीन. वनी भक्षी जीव सर्व. परम भयानक असुर. विशाळ देह कपाळी शेंदूर. त्रिकाळ वदन बाहेर शुभ्र. दंत काढा वाढलिया. जीव भक्षिले आसमास. वनी हिंडता तो राक्षस. एक ब्राह्मण कुमार डोळस. 12 वर्षी देखिला. सवे त्याची ललना. दोघे क्रीडती कौतुके वनी. तो ब्राह्मण पुत्र राक्षसे धरुनी. भक्षावया सिद्ध झाला. तव त्याची वधू काकुळती येत. अरे तू मित्रसह राजा पुण्यवंत. गोब्राह्मण प्रतिपाळक सत्य. माझा कांत मारू नको. गडबडा लोळे सुंदरी. करुणाभाकी पदर पसरी. सवेची जाणुनी चरण धरी. सोडी जड करी पती माझा. पतीस बक्षू नको राजेंद्रा. महत्पाप घेऊ नको एकसरा. स्वर्गमार्ग तरी चतुरा. कैसा पावसी अंतकाळी. ऐसी करुणा भाकिता कामिनी. निर्दय भक्षिला तेची क्षणी. अस्थिपंजर टाकुनी. तिये पुढे दिदला. तव ती दुःखे करुनी. आक्रोशे कपाळ पीठी धरणी. मृत्तिका घेऊन घाली वदनी.
कोणवनी सावरी तिथे, मग तिने शाप दिदला राजा ते, जो अलोट विधी हरिहरांते. म्हणे मदयंती संग सुरते प्राण, जाईल त्याची क्षणी, कोणे एके स्त्रीचा संग सोहळा, तुझन घडो रे चांडाळा. ऐसा शाप वदोनी ते वेळा, केल्या गोळा अस्थिपतीच्या, तत्काळ प्रवेशली अग्नी, इकडे 12 वर्षी शापमुक्त होऊनी, राव स्वनगरा येऊनी, वर्तमान सांगे स्त्रियेसी. एरी कपाळ पिटी आक्रोशे करून, म्हणे झाले वंशखंडन, पतीस ब्रह्मचर्य धरून, प्राण आपुला रक्षिका, अनिवारात्यंत मन, न करी कोणे स्त्रियेसी संभाषण, खदिरांगाराची सेज आजपासून, झाली तुझ लागी जानपा, परम तळमळी राजेंद्र, जैसा सांपळा कोंडीला व्याघ्र, की महाभुजंगाचे दंत समग्र, पाडोनी गारुडी धीन करी, की नासिकी वेसन घालुनी, महावृषभ करीती धीन, की वनी निरंकुश वारण, धरून क्षीण करीती मग, तैसा कल्माशपाद भूप, होऊनी राहिला दीनरूप, पुढे प्रकाशावया कुळदीप, आपण धर्मशास्त्र पाहतसे, तेथींचे पाहुनी प्रमाण, वसिष्ठे मदयंतीस भोग देऊन, अमोघ वीर्य पडता पूर्ण, दिव्यपुत्र जाहला, तेने पुढे वंश चालिला, असो तो राव मृगयेस निघाला, यथारण्य तथा ग्रह वाटे नृपाला, भोग त्यजिले सर्वही, मनात मनोज विकार उठत, विवेकांकुशे कामईब आवरित, म्हणे स्त्रीस वैधव्य मज मृत्यू, ते कर्म सहसा न करावे, आपुली कर्मगती गहन, प्राक्तन विचित्र दारुण, देवावरी काय बोल ठेवून, भोगिल्या विण न सुटेची, ऐसा राव उदासयुक्त, वनी हिंडता मागे पाहात, तो पिशाच भयानक अत्यंत, रायापाटी उभे सदा, दंपत्ये पूर्वी मारिली, ती ब्रह्महत्या पाठीसी लागली, राजा तीर्थे हिंडता सकळी, परी कदा काळी न सोडी स्वप्नी जागृतीत, महाविक्राळ दांत करकरा खात, राये व्रते केली बहुत, दान देत बहुसाल, ऐसा हिंडता राव भागला, मिथुला नगरा समीप आला, मनश्री देखता आनंदला, परी ब्रह्महत्या पाठीसी उभी, वृक्ष लागले बहुत, आम्रवृक्ष फळ भारे डोलत, पोफळी रातांजन विराजित, केळी नारळी खर्जुरिया, चंपक जाई जुई मालती, मोगरे पुन्नागराज शेवंती, मलियागर कृष्णागार जाती, जपा करवीर कोविदार, वड पिंपळ औदुंबर, पारिजातक बकुळ देवदार, कपित्थ बिल्व अंजीर, अर्जुन पिचुमंद कदंब ते, ऐसिया वना माझी नृपती, क्षण एक पावला विश्रांती, परी ते पाठीसी पापमती, ब्रह्महत्या उभी असे, तो उगवला भाग्यवासर मनी, की निदान जोडे रंका लागुनी, की क्षुदितांपुढे उचंबळोनी, क्षीराब्दी जैसा पातला, की मर्ती याच्या मुखात, अकस्मात घातले अमृत, की चिंताग्रस्तांसी प्राप्त, चिंतामणी जाहला, तैसा तापसिया माझी मुकुटमणी, शिष्य मांदी सवे घेऊनी, महाराज तपस्वी गौतम मुनी, तयस्थानी पातला, राये घातले लोटांगण, दाटला अष्टभावे करून, उभा टाकला कर जोडून, करिस्तवन प्रीतीने, सहज होता संत दर्शन, पापे संहारती संपूर्ण, तू विलोकिसी जरी कृपा करून, तरी रंक सहस्त्रनयन होय, यावरी तो महाराज गौतम, कल्माशपादा पुसे कुशलक्षेम, राज्य राष्ट्र प्रजा अमात्य परम, सुखे करून नांदती की, ब्राह्मण क्षत्रिय वैश्य शूद्र, स्वधर्म आचरिती की समग्र, पशुसेवक पुत्र कलत्र, समस्त सुखरूप आहेत की, राव म्हणे आपुले कृपे करून, समस्त आहेत क्षेम कल्याण, परंतु आलासी वाटते दुरून, आनंद धन दिसतोसी, तुझ्या दर्शने मज वाटे सत्वर, ब्रह्महत्या दूर होईल समग्र, मग पूर्वकर्म आपुले दुस्तर, ऋषीप्रती निवेदिले, गौतम म्हणे परम पवित्र, भूकैलास गोकर्ण क्षेत्र, तेथुनी मी आलो अपार, महिमा तेथींचा नवर्नवे, ओंकार रूपे कैलासनाथ, भवानी सहित तेथे नांदत, सुरासुर किन्नर सेवित, अर्धमात्रा पीठ जे, त्या गोकर्णीचे शिवदर्शन, ब्रह्मादिका दुर्लभ जान, तेथे इंदिरे सहित जनार्दन, तप गहन आचरत, कोटी सूर्याची प्रभा, मृडानी सहित शिव उभा, कैवल्य गर्भीचा पूर्ण गाभा, तेथींची शोभा नवर्नवे, इंद्र सनकाधिक ब्रह्मपुत्र, तेथेंची वस्ती अहोरात्र, जेतींचे पाषाण तरुवर, समग्र निर्जर अवतरले, सत्यवती हृदय रत्न, जेथे करी अनुष्ठान, वशिष्ठ भृगु जामदग्न, गोकर्ण क्षेत्री सदावस्ती, पाहूया मृडानी नायक, मंडप घसनी होतसे देख, नारद तुंबरू गायक, जेथे गाती शिवलीला, गोकर्णाभोवते समग्र, उभे अखंड देवांचे भार, मुखे गर्जती शिव हर हर, आनंद थोर होतसे,
ऋषी करीती वेदघोष, अष्टनायिकांचे नृत्यविशेष, किन्नर गंधर्व गायक सुरस, तोषविती महेशाते, ते अतिउत्तम स्थान, तेजोमय प्रकाश गहन, नाना वृक्ष लागले सघन, कैलास भुवन प्रत्यक्ष, शुभ्र सिंहासन लखलखित, चारिद्वारे मणिमय खचित, ऐरावतारूढ अमरनाथ, पूर्वद्वारी तिष्ठतसे, दक्षिणेसी रक्षी सूर्यनंदन, पश्चिमेसी वारुणी रमण, उत्तरेसी वैश्रवण, प्राणमित्र शिवाचा, कर्पूर गौर भवानीसहित, घवघवीत तेजे विराजित, भूकैलास साक्षात, माहेर संत साधकांचे, त्या मूर्तीचे करावे ध्यान, त्याभोवती महासिद्धीचे पूजन, त्याभोवते कात्यायनी आवरण, अष्टभैरव पूजिजे, द्वादश मित्र एकादश रुद्र, तेथेचे वसती अहोरात्र, अष्टवसु दिक्पाळ समग्र, जोडोनी कर उभे तेथे, अष्टसिद्धी नवनिधी कर जोडोनी, अखंड आराधिती पिनाकपाणी, रायासी म्हणे गौतम मुनी, मीही वसतो सदा तेथे, वरकड क्षेत्री लक्ष वरुषे जान, तपाचरता निर्वाण, गोकर्णी एक दिन, होय प्रसन्न सदाशिव, अमावस्या संक्रांती सोमवार, प्रदोष पर्व काळ शिववासर, समुद्र स्नान करिता समग्र, फळ होय सकळ तीर्थांचे, रावण कुंभकर्ण बिभीषण, याही पूर्वी केले ते अनुष्ठान, ते निर्वाण लिंग दशानने जाण, कैलासाहुनी आणिले, गणेश स्थापिले ते लिंग, ऋषी म्हणती सुता ते कथा सांग, ऐकावे या लीला सुरंग, श्रवण वाट पाहती, यावरी सूत वक्ता निपुण, रावण मातेसी कैकसी अभिधान, ती नित्य लिंग पूजनावीन जाण, उदक प्राशन न करीच, पंचधान्यांचे पिष्ट करून, लिंग करी कामना धरून, व्हावे रावणांचे कल्याण, जे संपूर्ण प्राप्त व्हावा, शक्रेतीचे लिंग नेऊन, समुद्री टाकिले द्वेषे करून, त्या लागी रात्रंदिन, रावण माता अन्न न घे, रावण म्हणे माते लागून, मी मुख्यात्मलिंग आणि ते जाऊन, कैलासाप्रती द्विपंचवदन, जाता झाला साक्षेपे, तपाचरला दारुण, जो चतुष्षष्टी कला प्रवीण, जेते वेदांची खंडे करून, सारासार निवडिले, चतुर्दश विद्या पारंगत, शिवाशी आवडे अत्यंत, दशमुखे गायन अद्भुत, केले त्याने स्वामी पुढे, आपुले शिर छेदून सहस्ते, शिरांच्या तंती करुणी स्वरयुक्त, दशमुख गात प्रेम भरित, उमानाथ संतोष जने, राग उपराग भार्यासहित, मूर्छना शरीर कंपित, सप्तस्वर ताल संगीत, शास्त्र प्रमाण गातसे, गद्य पद्य रचना नाना कळा, गीत प्रबंध अखंड नाममाळा, गाता प्रीतीने शिवलीला, शंभू तोषला अद्भुत, म्हणे प्रसन्न झालो दशमुख, इच्छित माग तुझ प्रिय जय का, दशकद्वय नयन म्हणेत कामांतका, आत्मलिंग मज देई, या त्रिभुवनात जे सुंदर, ऐसी ललना देई सुकुमार, ऐकोनी संतोषला कर्पूर गौर, भोळा उदार चक्रवर्ती, कोटी चंद्र सूर्याची प्रभा पूर्ण, ऐसे लिंग काढिले हृदयातून, की ब्रह्मानंद रस मुरोन, दिव्यलिंग ओतिले, सहस्त्र बालसूर्य न पावती सरी, ऐसी प्रभा पडली दश दिशांतरी, दिदले रावणाचे करी, जे अतर्क्य ब्रह्मादिका, जे मुनिजनांचे ध्येय ध्यान, जे संकादिकांचे देवतार्चन, वेदशास्त्र पुराण, दिव्यलिंग वर्णिती, जे त्रिगुणातीत परब्रह्म, जे अज अजित अनाम, सच्चिदानंद निर्वाण धाम, योगी आराम पावती जेते, अनंत ब्रह्मांडे विचित्रे, जेने रचिली इच्छा मात्रे, ज्या कारणे भांडती वेदशास्त्रे, ते दिव्यलिंग पुरातन, ते लिंग रावणे हाती घेऊन, म्हणे हे त्रिलोचन त्रिदोष शमन, लावण्य सागरींचे निदान, त्रिभुवन सुंदर ललना दे, जी अपर्णेची अपर प्रतिमा, ऐसी देई मज सर्वोत्तमा, सच्चिदानंद पूर्ण ब्रह्मा, नामा अनामितात तू, शिव म्हणे ईची प्रतिमा विशेष, निर्मूलन शके विदिश, भोळा चक्रवर्ती महेश, म्हणे हे चिनेई अपर्णा तू, रावणे अवश्य मनोनी, स्कंदी घेतली स्कंदजननी, दिव्यलिंग हाती घेऊनी, लंकानाथ चालिला, दक्षिण पंथे जाता सत्वर, गजबजिले सकळ सुरवर, गजानन स्कंद वीरभद्र, नंदिकेश्वर तळमळती, म्हणती हे सदाशिव त्रिनयन, हे कैसे तुझे उदारपण, भवानी बैसलासी देऊन, पंचवदन हासतसे, म्हणे ती येच्या कैवारी वैकुंठनाथ, तो धावेला ता स्नेह भरीत, इकडे भवानी स्तवन करीत, हे पद्मजतात धाव वेगी, वारिज नयना इंदिरावरा, निगमागमवद्या सुहास्य वक्त्रा, हे नीलपयोधर गांत्रा, धाव वेगी सोडवी मज, हे मधु कैटभनर मूरभंजना, हे दशावतार धरा पीतवसना, हे मदनांतक मानसरंजना, हे जनार्दना जगद्गुरो,
हे कोटी मनोजतात श्रीधर असुरमर्दन परम उदार ऐसे स्तवन ऐकता सर्वेश्वर विप्ररूपे आडवा आला. म्हणे धन्य धन्य द्विपंचवदना कोठे मिळविली ऐसी ललना. दशमुख म्हणे हे अपर्णा सदाशिवे दिदली. विप्र म्हणे खाली उतरून निहाळूनी पाहे हिचे वदन. रावण पाहे तव कुलक्षण अत्यंत कुरूप देखिली. भो यासाठी अमंगळपूर्ण वृद्ध गाल बैसले दंतहीन. गदगदा विप्रहासे देखून टाकोनी रावण चालिला. मग रमाधवे तये स्थळी स्थापिली माता भद्रकाळी. इकडे असुर शिवाजवळी म्हणे स्त्री अमंगळ कैसी दिदली. शिव म्हणे सत्यवचन ते तुझ नाटोपे कवटाळीन. अनंत ब्रह्मांडे दाऊन सवेची लपविल तत्वता. मग श्रीधरे अंगीची मळी काढून स्वस्ते निर्मिली रूप संपन्न. मयासुराचे उदरी जाण उत्पन्न झाली तेची पे. तिच्या स्वरूपाची प्रती नाही नाही त्रिजगती. अंगीच्या सुवासे धावती काद्रव्ये चक्रे प्रीतीने. तिचे नाम मंदोदरी तिची प्रतिमा नाही उर्वीवरी. विशंती नेत्राचे छत्वरी पट्टा महिषी पतिव्रता. मयासूर करील कन्यादान वरी एक शक्ती देईल आंदन. सप्तकोटी मंत्राचे गहन सामर्थ्य असे जे माझी. ते निर्वाण सांगा तीन शक्ती तुझ प्राप्त होईल लंकापती. महाशत्रुवरी निर्वाणी ती प्रेरावित्वा सत्यपय. ऐसे ऐकताची रावण परतला लिंग घेऊन. पूर्वस्थळासी आला जाण तो गजानन गायी राखी. गजाननाचे स्तवन देव करीती कर जोडून. म्हणती दिव्य लिंग सोडवून स्थापी अक्षयी गणपती. ऐसा देवी प्रार्थिला एकदंत तव रावणासी मूत्र लागले बहुत. पुढे पाऊल न घालवत चरपडीत मूत्र बरे. भूमीवरी लिंग न ठेवावे ऐसे पूर्वी सांगितले उमाधवे. हाती घेऊनी लघुशंकेस बैसावे हेही कर्म अनुचित. तो सिद्धी बुद्धीचा दाता विप्रवेशे गायी राखिता. त्यासी लंकानाथ म्हणे तत्वता लिंग हाती धरिये. विप्र म्हणे लंकापती माझ्या गायी रानोराणी पळती. तुझ्या मूत्रशंकेस वेळ किती लागेल हे न कळे मज. रावण म्हणे न लागता क्षण येतो मूत्र शंका करून. विप्र म्हणे 3 वेळा बाहीन न येसी तरी लिंग टाकीन भूमीवरी. अवश्य म्हणे लंकापती लिंग देत विप्राच्या हाती. दूर जाऊन एकांत क्षिती लघुशंकेस बैसला. अगाध गजमुखाचे चरित्र जो साक्षात अवतरला इंदिरावर. शिव उपासना कराव्या पवित्र झाला पुत्र शंभूचा. असो रावणासी मूत्राचे पूर लोटले न सावरती अनिवार. एक घटिका लोटता इव वक्त्र हाक फोडी गरजोनी. माझ्या गायी गेल्या दुरी हे आपुले लिंग घेई करी. रावण न बोलेची निर्धारी हस्तसंकेते थांब म्हणे. दुसरी घटिका झाली पूर्ण हाक फोडी गजानन. एव घटिका झाल्या 3 कदापि रावण न उठेची. जैसे पाखंडियाचे कुमत न सरेची वारिता पंडित. तैसे रावणाचे मूत्र न सरे सत्य. पुन्हा एकदंत हाक फोडी राक्षसा आपुले लिंग सांभाळी. म्हणून ठेविले भूमंडळी अक्षय स्थापिले कदाकाळी. ब्रह्मादिका उपटेना पृथ्वीसहित अभंग. एकची झाले दिव्य लिंग रावण धावे सवेग. अशौच पवित्र क्रोध भरे लिंग उपटिता डळमळी कुंभिनी. महाबळे दशमुख पाहे उपटोनी परी न उपटे तया लागोनी. अखंड अभंग जाहले गुप्त जाहला गजानन. गायी पृथ्वीत जाती लपोन रावणे एक गायीचा कर्ण धावनिया धरियेला. तोही न उपटे तया लागून. मग ते तिची केले लिंगपूजन. गोकर्ण महाबळेश्वर तेथून नाम जाण पडियेले. रावण माता तेथे येऊन ते नित्य करी शिवपूजन. आदी लिंग हे जाणोन करीती अर्चन सुर ऋषी. रावण कुंभकर्ण बिभीषण तेथेच करीती अनुष्ठान. त्याच्या बळे करून देव जिंकले रावणे. मयासूर मंदोदरी आणि शक्ती देता झाला रावणाप्रती. लक्ष पुत्र नातू गणती 1.25 लक्ष जयाचे. इंद्रजिता ऐसा पुत्र अष्टादशाक्षोहिणी सेना भार. जेतींच्या अनुष्ठाने अपार रावण पावला संपत्ती. गौतम म्हणे राजोत्तमा ऐसा गोकर्णीचा थोर महिमा. वर्णू न शके मगवा ब्रह्मा. येणे आम्हा तेथूनही जाहले मिथुलेश्वराच्या यागा कारणे. आम्ही येत असता त्वरेने अद्भुत एक वर्तले तुझ कारणे. कथा तेची सांगतो एक वृक्ष न्यग्रोध विशाळ. त्याखाली आम्ही बैसलो सकळ. तो एक चांडाळीन अमंगळ अति अपवित्र देखिली. सर्व रोग वेष्टीत पूर्ण. जन्मांध गलित कुष्ठ भरले जाण. किडे पडले सर्वांगी व्रण. दुर्गंधी उठली चहूकडे. रक्तपिती भरोन हस्तपाद बोटे गेली जळोन. परम कुशील कुलक्षण कैचे अन्न उदक तियेते. दंतहीन कर्णहीन गर्भीच तियेचे गेले लोचन. कर्ण नासिका जडोन किडे पडले बुचबुचीत. अंगीचे चर्म गेले जडोन वस्त्र पडिले गळोन. धुळीत लोळे चांडाळीन
पाप पूर्वीचे भोगीत, तिचा मरणकाळ जवळी आला जाण. वरते पाहिले आम्ही विलोकून, तो शिवे धाडिले दिव्य विमान. तिये लागे न्यावया दशभुज पंचवदन, शिवदूत बैसले 4 जण, कोटी सूर्य तेज विराजमान. प्रभा शशी समान एकाची, कोणी अग्नी तेजे विराजत. भालचंद्र शोभिवंत, दिव्य विमान लखलखित, वाद्य वाजती चतुर्विध. अष्टनायिका नृत्य करीती, किन्नर गंधर्व शिवलीला गाती. गौतम म्हणे एके नृपती, मग तया प्रती पुसिले. हे दिव्य विमान घेऊन कोणाचे करू जाता उद्धरण. ते म्हणती तया चांडाळीनी लागून, शिवे आणू पाठविले निजपदा. मग म्या तयासी पुसले, उने पूर्वी काय तप केले. मग ते शिवदूत बोलिले, पूर्वजन्मीचा वृत्तांत. पूर्वी कैकई नामा ब्राह्मण, त्याची कन्या सुमित्रा जाण. आपल्या सौंदर्य गर्वे करून कोणासेही मानिना. ही बाळपणी विधवा झाली, तारुण्यमध्ये स्वधर्म विसरली. जार कर्म करू लागली, बापे शिकविल्या नायके. तो हे झाली गरोदर, लोकनिंदा करीती समग्र. मग बापे केश धरुनी सत्वर, बाहेर घातले येसी. मग ही हिंडता देशांतर, कोणी एक सभाग्य शूद्र. त्याने इथे स्त्री करुनी सत्वर, समग्र द्रव्य ओपिले. तेथे अपत्य झाली बहुत, ही अत्यंत मध्यमानसी रत. पुष्ट झाली बहुत, गुर्नित लोचन उघडीना. शूद्र घेऊनी दासीदास, गेला क्षेत्री कृषिक कर्मास. हे क्षुधी ताटुनी मांसास, शस्त्र घेऊनी चालिली. मध्ये माजली नुगडी लोचन, हा बस्तची आहे म्हणून. गोवत्साचे कंठी जाण, पापीनी सुरी घालतसे. ते अट्टासे ओरडत, गायी हंबरोनी अनर्थ करीत. हिने कंठ छेदोनी ग्रहात, वत्स नेले त्वरेने. डोळे उघडूनी पाहे पापिनी, मग गोवत्स ओळखिले तेच क्षणी. तेव्हा तिने शिव शिव उच्चारुनी, म्हणे करणी न कळता केली. मग अर्धवत्स मांस भक्षून, उरले टाकी बाहेर नेऊन. लोकात उठविले पूर्ण, गोवत्स मारिले व्याघ्राने. त्यावरीही काळे मृत्यू पावत, तो येऊन या यमदूत. इयेस नेले मारित, बहुत जाचिती निर्दयपणे. कुंभीपाकी घालती, असी पत्रवनी हिंडविती. तप्त भूमीवरी लोळविती, स्तंभ कवटाळविती तप्त जे का. चित्रगुप्तासी पुसे सूर्यनंदन, इचे काही आहे की नाही पुण्य. ते म्हणती शिवनाम उच्चारून, गोवत्सवध उने केला. मग यमे दिदले लोटून, चांडाळयोनी तपावली जनन. गर्भात कुश्चळ कुलक्षण, विष्ठामूत्रे भरली सदा. श्वानाचे उच्चिष्ट भक्षी जाण, तव मायबाप गेले मरून. मग ही हाती काठी घेऊन गावोगावी हिंडतसे. तो शिवरात्र पर्व काळ लक्षून, गोकर नक्षत्रापरी संपूर्ण. यात्रा चालली घोष गहन, नानाविध वाद्यांचा होतसे. शिवनामाचा घोष अपार, शिवभक्त करीती वारंवार. त्यांच्या संगेही दुराचार, चांडाळीही चालली. गोकर नक्षत्रा गेली चांडाळी, पडली भद्रकाळीच्या देवळाजवळी. म्हणे मजान्न द्यावे येवळी, बहुत पापिनी मी आहे. हाका फोडीत हात पसरून, तो प्रदक्षिणा करीती भक्तजन. एके बिल्वपत्र नेऊन तिचे हाती घातले, ते त्रिदळ चाचपोन पाहत. मुखी घालाव्याची नाही वस्तू, म्हणून रागे भिरकावीत. ते पडत शिवलिंगावरी. शिवरात्रीस उपोषण, बिल्वदळे घडले शिवपूजन. शिवभक्तासवे जागरण, घडले संपूर्ण चांडाळीस. शिवनामे गर्जती जन, हेची करीत तसेची स्मरण. तीही वडाखाली येऊन पडली आहे चांडाळी, ऐसा तिचा पूर्ववृत्तांत. शिवगणी सांगितला समस्त, मग ती दिव्य देह पाऊनी बैसत. शिवविमानी ते दवा, आपुले पूर्वकर्म आठवून. करू लागली शिवस्मरण, मग शिवगणी नेऊन शिवपदी स्थापिली. गौतम म्हणे ऐकराया सादर, तू गोकर्णा प्रती जाई सत्वर. शिवरात्रीस पार्वती परमेश्वर, त्रिदळे करुनी अर्चिका. ऐसे बोलुनी गौतम मुनी, गेला जनकाच्या यागा लागुनी. कल्माशपाद तेच क्षणी, गोकर नक्षत्री पातला. शिवरात्रीस दिव्यलिंग, मित्रसह राये पूजेले सांग. अंतरी सप्रेम अनुराग, उमारंग संतोषला. ब्रह्महत्येचे पातक विशेष, जाऊनी राव झाला निर्दोष. तो कैलासाहुनी आदिपुरुष, पाठवित दिव्य विमान. विमानी बैसले शिवगण, परम तेजस्वी दैदिप्यमान. अनंत विजांचे रस पिळोन, मूर्ती होतील्या वाटते. अनंत वाद्य गर्जती एक वेळा, तेने रंग सुरंग दाटला. दिव्य सुमनांच्या माळा, वर्षती वरुणी वृंदारक. मित्रसह दिव्य देह पाऊन, झाला दशभुज पंचानन. इंद्रचंद्रादी पदे ओलांडून, नेला मिरवीत शिवपदा. स्वरूपता मुक्ती पाऊन, शिवरूपी मिळाला आनंद घन. धन्य शिवरात्री व्रत पावन, धन्य गोकर्ण शिवमंदिर. गौतम ऋषी परमधन्य, तेने इतिहास सांगितला पावन. धन्य श्रोते तुम्ही सज्जन, श्रवणी सादर बैसला. मानस सरोवर वेष्टित, मराळ जैसे विराजित. की निधाना भोवते समस्त, साधक जैसे बैसती.
तरी पंडित तुम्ही चतुर, तुमचे अवधान दिव्यालंकार. देवोनी गौरवा श्रीधर, ब्रह्मानंदे करुणिया. श्रीमती मातट विलासा, ब्रह्मानंदा आदी पुरुषा. श्रीधर वरदा कैलास विलासा. कथा रसवधवी पुढे. श्री शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड. स्कंद पुराण ब्रह्मोत्तर खंड. पारिसोत सज्जन अखंड. तृतीय अध्याय गोढा. श्री सांब सदाशिवार्पणमस्तु.